एकेकाळी राजकीय वैभव अनुभवलेल्या जिल्हा काँग्रेसची अवस्था सध्याच्या घडीला दयनीय आहे. काँग्रेसचे अनेक नेते पक्षाला सोडचिठ्ठी देऊन निघून गेले आहेत. त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनीही नेत्यांच्या सोबत सवता शोभा मांडला. आता पक्षी उडाले पिलांचा चिवचिवाट अशी काँग्रेसची स्थिती झाली. विधानसभेला लढाईसाठी सज्ज झालेल्या कार्यकर्त्यांना नेतृत्वाचा अभाव जाणवतोय. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासून सहकारी संस्थांच्या निवडणुकीपर्यंत सर्वच ठिकाणी काँग्रेस चिवटपणे लढली. 1999मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती केली. तरीही काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी चिवटपणे आपले अस्तित्व टिकवण्यावर भर दिला. वाई, खंडाळा, महाबळेश्वर, कराड, दक्षिण कराड, उत्तर मान, खटाव, फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आपले अस्तित्व टिकवून होती. साहजिकच ग्रामपंचायतीच्या पासून जिल्हा परिषदेपर्यंत सर्वच निवडणुकांच्यामध्ये काँग्रेसने आपली ताकद दाखवून दिली. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये जिल्ह्यात राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष सातत्याने पाहायला मिळाला. शिवसेना, भाजप या पक्षांना रोखण्यासाठी केंद्रात व राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी केली. त्यानंतर विधानसभा तसेच लोकसभेच्या निवडणुका आघाडीच्या माध्यमातून लढल्या गेल्या. भाजपचा वारू चौफेर उधळत सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीने तो रोखून धरला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये भाजप शिवसेनेने शिरकाव करण्यासाठी गेल्या 5 वर्षापासून जोरदार धडाका दिला. नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदेचे काही गट, पंचायत समितीचे काही गण यामध्ये भाजप शिवसेनेने फुटवा धरला. मात्र हे होत असताना काँग्रेसची पाळंमुळं खोडून काढण्याचे काम ही भाजप नेत्यांनी केले.